ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे। सर्वनाथ महाराज की जय। नमस्कार। मागच्या वेबिनारमध्ये आपण बऱ्याच गोष्टी शिकलो आणि मी शेवटी सांगितलं होतं की आता आपण रिलेशनशिप मॅनेजमेंटमध्ये बोलूया। रिलेशनशिप म्हणजे माणसं जोडणं, आणि माणसं जोडणं हा सर्वात महत्त्वाचा विषय आता आपण घेणार आहोत। माणसं जोडणं म्हणजे काय, खूप मोठं काय करायचं नसतं। लहान लहान गोष्टी जरी आपण केल्या तरी आपण माणसं जोडू शकतो, हे लक्षात ठेव। म्हणून जो लीडर असतो आणि ज्याला पोस्ट असते याच्यामध्ये फरक असतो। काही लोकांना जनरल मॅनेजर, CEO, CIO असे पोस्ट असतात, पण त्या पोस्टमुळे तो लीडर होऊ शकत नाही। म्हणून जो माणूस लीडर आहे तो पोस्ट कुठलीही घेऊ शकतो, पण पोस्ट घेतल्याने माणूस जर लीडर नसेल तर तो पोस्टमध्ये सक्सेसफुल होऊ शकत नाही। म्हणून आपल्याला जी पदं मिळतात ऑफिसमध्ये म्हणा, संस्थेमध्ये म्हणा, आपली जी पदं आहेत ना, त्या पदाप्रमाणे लोक तुम्हाला फॉलो करत नाही। पण तुम्ही जर लीडर असाल, लीडरशिप क्वालिटी तुमच्याकडे असेल, तरच तुम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये विजयी होऊ शकता, हे लक्षात ठेवायचं। म्हणून एखादा जनरल मॅनेजर हा लीडर असतोच असं नाही, पण एखादा लीडर तो जनरल मॅनेजर म्हणून सक्सेसफुल होऊ शकतो। मग आता लीडरशिप म्हणजे काय? लीडरशिप इज नथिंग बट रिलेशनशिप, हे लक्षात ठेवायचं। लीडरशिप इज नथिंग बट रिलेशनशिप। म्हणून जो माणसं जोडतो तोच खरा लीडर होतो। आणि लीडर म्हणजे काय हो? लीडर म्हणजे लोकांनी त्याला फॉलो केलं पाहिजे। द लीडर शूड हॅव फॉलोअर्स, नाहीतर स्वतः क्लेम केलेले लीडर्स खूप असतात पण तसं उपयोग नसतं। की लीडर्सना स्वतःचं फॉलोईंग पाहिजे लोकांचं। आणि लोकांचं फॉलोईंग कधी होतं? लोकांना तुमच्या ज्ञानाबद्दल, तुमच्या वागण्याबद्दल जेव्हा आदर असतो, रिस्पेक्ट असतो, तेव्हाच लोक तुम्हाला फॉलो करतात। म्हणून कधीकधी आपण म्हणतो की त्या लीडरबद्दल आदरयुक्त भीती आहे असं म्हणतो आपण। पण आदर असतोच, नुसती भीती नसते। नुसती भीती असली तर तो लीडर होऊ शकत नाही। म्हणून आदरयुक्त भीती असलीच पाहिजे, कारण शेवटी कितीही जरी चांगलं वागलो आपण माणसं जोडण्यासाठी, तरी एक डिस्टन्स लीडरचं ठेवलंच गेलं पाहिजे। म्हणून आदरयुक्त भीती ही लीडरला खूप चांगली असते। म्हणून दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत माणसं जोडण्यामध्ये, दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे। म्हणजे जो माणूस आपल्याबरोबर असतो त्या माणसाला आपल्याबद्दल कम्फर्टेबल वाटलं पाहिजे, आपल्या सहवासामध्ये तो कम्फर्ट फील केलं पाहिजे, त्यांनी त्याला कम्फर्टेबल वाटलं पाहिजे। आणि दुसरी गोष्ट म्हणजे लीडर हा सर्वांना हवा असा वाटला पाहिजे। हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे। हा लीडर सर्वांना हवा असा वाटला पाहिजे। म्हणून लीडरनी जेव्हा लोकांशी बोलणं म्हणा किंवा लोकांशी वागणं किंवा लोकांमध्ये काम करतो, तेव्हा त्यांनी कम्फर्ट झोन निर्माण केला पाहिजे लोकांसाठी, म्हणजे लोकांना त्याच्याशी बोलायला बरं वाटलं पाहिजे। आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक जण हा इगो घेऊन येतो ह्या जगामध्ये। प्रत्येकाचा एक इगो असतोच, आणि हा इगो संस्कारांनी वाढत जातो। हा इगो कुसंस्कारांनी वाढत जातो आणि सुसंस्कारांनी तो इगो कंट्रोलमध्ये राहतो, हे लक्षात ठेवायचं। म्हणून इगोला खूप महत्त्व आहे। हा अहंकार आहे ना, हा खूप जपायला पाहिजे। म्हणून सद्गुरूंचा एक अमृत तुषार आहे, सिद्धांत आहे, काय, दुसऱ्यांचा अहंकार जपा आणि आपला अहंकार चेपा। हे दोन वाक्य खूप महत्त्वाची आहेत। पण ह्या वाक्याचा अर्थ नीट न समजल्यामुळे लोक त्याचे अर्थ वेगळेच काढतात। खरं म्हणजे दुसऱ्यांचा अहंकार जपा म्हणजे काय, की त्याला योग्य तो सन्मान द्या, योग्य तो,
उगीच जास्त सन्मान दिला तरी प्रॉब्लेम होऊ शकतो. एखाद्या माणसाची योग्यता नसताना त्याला जर जास्त सन्मान दिला गेला, त्याला मोठं पद दिलं गेलं, तर तो फेल्युअर होऊ शकतो, कारण त्याला त्याची तेवढी योग्यता नसते. म्हणून योग्य तो सन्मान प्रत्येकाला देणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सद्गुरूंनी जी मानवी मूल्य सांगितली आहे त्याच्यामध्ये समता हा विषय सद्गुरूंनी मांडलेला आहे. समता म्हणजे प्रत्येक माणूस हा सारखाच आहे, माणूस म्हणून प्रत्येक माणूस इक्वल आहे, समता आहे त्याच्यामध्ये. पण प्रत्येकाची योग्यता ही वेगळी असते आणि त्याला योग्यतेप्रमाणे मान देणं हा खूप महत्त्वाचा विषय असतो. म्हणून लीडरनी योग्य तो मान देणं दुसऱ्यांना आणि स्वतःचा मान, स्वतःचा अहंकार चेपणं. आता स्वतःचा अहंकार चेपणं याचा अर्थ काय? बावळ बंधन असं नाही, कोणी येऊन टपलीत मारून जायचं ह्याला आपला अहंकार चेपला असं म्हणत नाही. अहंकार चेपला म्हणजे काय की उगीच तो उफाळून बाहेर येता कामा नये. लहान लहान गोष्टीमध्ये सुद्धा लोकांचा अहंकार असा म्हणजे बाहेर येतो आणि लोक चिडतात, जरासुद्धा कुठली सहनशक्ती त्यांच्याकडे नसते. म्हणून अहंकार आपला चेपा याचा अर्थ काय की तो उगीच वरती येऊ नये, उगीच वरती येता कामा नये. आणि जेव्हा आपण चुका करतो तेव्हा सॉरी म्हणण्याची पण आपल्याकडे तेवढी आपल्याकडे कॅपेबिलिटी पाहिजे की आपण सॉरी पण म्हणू शकलो पाहिजे. म्हणून आपला अहंकार चेपा म्हणजे काय की जेव्हा गरज आहे तेव्हा कमीपणा घ्यायलासुद्धा काही हरकत नसते. कमीपणा घेणं, माघार घेणं ह्या गोष्टी यांना एक स्ट्रॅटेजिक हे असतं, त्याला स्ट्रॅटेजिक व्हॅल्यू असते. म्हणून प्रत्येकाने आपला अहंकार चेपायचा म्हणजे काय करायचं की तो जास्त बाहेर येता कामा नये. कारण लोकांचे अहंकार एवढे फुगलेले असतात की जरा काही, म्हणजे सद्गुरू नेहमी म्हणतात ना, अहंकाराचा फुगा एवढा मोठा झालेला असतो की जरा जरी टोचलं तरी तो फुटतो. म्हणजे हे अहंकार खूप वाढला ना की तो वाढत गेला की तो प्रॉब्लेमॅटिक होतो माणूस. म्हणून सद्गुरूंनी काय सांगितलं आहे की अहंकार जपा, म्हणजे त्याला योग्य तो सन्मान द्या, त्याची पब्लिकमध्ये निर्भत्सना करू नका, त्याची क्रिटिसिझम त्याला पब्लिकमध्ये करता कामा नये, जेणेकरून त्याचा अहंकार दुखावला जाईल. म्हणून अहंकार दुखावायचा नसतो, तो अहंकार आपण जपायचा असतो. कालच मी एक गोष्ट वाचली, त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं होतं की श्रीराम जेव्हा परत आले रावणाचा वध करून, तेव्हा कौसल्यांनी त्याला विचारलं की तुम्ही रावणाचा वध केला, तेव्हा रामाने काय उत्तर दिलं? रावण हा खूप महान माणूस होता, त्याचं तो पंडित होता, सगळं काही त्यांनी त्याचं वर्णन केलं आणि शेवटी त्यांनी असं म्हटलं की उसे मैने नाही मारा, उसे उसका मै ने मारा. ह्याचा अर्थ काय? मी रावणाला मारलं नाही, रावणाचा जो मै होता, मै म्हणजे रावणाचं जे मी पण होतं, रावणाकडे जो अहंकार होता त्या अहंकाराने तो मेला, असं रामाने सांगितलं. म्हणजे सांगायचा मुद्दा काय की रावणाकडे अहंकार एवढा होता की त्यांनी रामाला पण रामाची योग्यता ओळखली नाही, आपली स्वतःची योग्यता ओळखली नाही आणि युद्धाला तयार झाला आणि शेवटी अपयशी झाला, मृत्युमुखी पडला. म्हणून आपला अहंकार जपायचा म्हणजे दुसऱ्यांचा सन्मान करणं, दुसऱ्यांच्या मताचा आदर करणं, रिस्पेक्ट देणं प्रत्येकाला, हे सगळं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून लीडरशिपला ही सगळी क्वालिटीज पाहिजे, तरच तो चांगला लीडर होऊ शकतो. आणि लीडरला करायचं एकच आहे, मगाशी मी सांगितलं ते म्हणजे माणसं जोडणं, ह्याच्याशिवाय आणि काही करायचं नसतं. तुम्ही जर मोठमोठ्या कंपन्यांचे CEO बघितले तर त्यांना त्या कंपनीतली जी मॅन्युफॅक्चरिंग आहे त्याच्याबद्दल त्यांना काहीही म्हणजे थोडीशी माहिती असते, त्यांना अशी काय खूप माहिती असे असतं नाही, पण त्या कंपनीचे ते मोठे मालक असतात. आता तुम्हाला एक उदाहरण देतो, आपले अमेरिकेमधले अँड्र्यू कार्नेजी म्हणून एक होऊन गेले, अँड्र्यू कार्नेजी,
आणि ते स्टील किंग म्हणून ओळखले जायचे. स्टील किंग म्हणजे त्यांचे मोठे मोठे स्टील प्लांट होते. त्यांना काय स्टीलबद्दल खूप माहिती होती असं नाही, पण तरीसुद्धा लोक त्याला स्टील किंग म्हणायचे, कारण त्यांनी स्टीलमध्ये आपला दबदबा निर्माण केला होता. आणि हा दबदबा निर्माण का केला, त्यांनी कसा केला, ह्याला खूप महत्त्व आहे. त्याला काय स्टीलची कशी बनवतात बिनवतात जास्त माहिती नव्हती, पण त्याला फक्त माणसं जोडण्याची कला त्याच्याकडे होती. तो स्वतः शॉप फ्लोअरला फिरायचा, स्वतः शॉप फ्लोअरला फिरायचा आणि प्रत्येकाला नावाने हाक मारायचा कामगारांना. त्यामुळे लोकांमध्ये त्याच्याबद्दल जी आदराची भावना निर्माण झाली होती, एक प्रेम निर्माण झालं होतं, त्याच्यामुळे लोक त्याच्या प्रेमाखातर काम करायचे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लोक तुमच्यासाठी जीव देतील, लोक तुमच्यासाठी जीव देतील, पण तुम्ही त्यांचं अहंकार जपला पाहिजे, त्यांना मोठेपणा दिला पाहिजे, त्यांच्याशी प्रेमाने वागलं पाहिजे. हे जर तुम्ही केलं तर लोक तुमच्यासाठी जीव द्यायला तयार असतात, लक्षात ठेवा. म्हणजे असे मी लीडर्स बघितले आहेत की त्यांच्यासाठी लोक आपला जीव वाहून देतात. का? तर त्यांना त्यांच्याबद्दल एवढा आदर असतो, त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट असतो. त्यामुळे लीडर्सकडे ही माणसं जोडण्याची कला पाहिजे. आता तुम्ही म्हणणार लीडर म्हणजे कोणतरी मोठे महात्मा गांधी लीडर झाले, किंवा पंडित जवाहरलाल नेहरू, किंवा नरेंद्र मोदी, हे लीडर्स खूप मोठे आहेत. पण तुम्ही पण तुमच्या प्रत्येक व्यवसायामध्ये, तुमच्या फील्डमध्ये तुम्ही स्वतः लीडर होऊ शकता. त्याच्यासाठी एकदम टॉप लेवलला पोचलं पाहिजे असं पण नाही. तुम्ही ज्या पोझिशनला असेल त्या पोझिशनला तुमच्या हाताखाली माणसं असतात, त्या माणसांचे तुम्ही लीडर असतात. तर आपण ही लीडरशिप क्वालिटी जेव्हा लहान पोझिशनमध्ये दाखवू, तेव्हाच तुम्ही मोठे लीडर होऊ शकता, हे लक्षात ठेवायचं. म्हणून वरच्या पोझिशन जेव्हा मिळतात कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये, ॲज यू गो अप कमी कमी पोझिशन होत जातात. लहान लेवलला भरपूर वेकन्सीज असतात, पण जसजसं वरच्या लेवलला जातो तेव्हा वेकन्सीज कमी कमी होत जातात. आणि वरती कोण जातो, ज्याच्याकडे लीडरशिप क्वालिटी आहे तोच पुढे जातो, हे लक्षात ठेवायचं. म्हणून नुसतं मार्क्स मिळवणं आणि हुशारी आहे आपल्याकडे तेवढी इनफ होत नाही, लक्षात ठेवा. लीडरशिप क्वालिटीचं महत्त्व खूप मोठं आहे. मी माझ्या अनुभवानं सांगतो की जी माणसं आमच्या शाळेमध्ये म्हणा की कॉलेजमध्ये, जी मुलं टॉपला होती, हुशार होती, ती आयुष्यामध्ये टॉपला गेली असं नाही. आणि जी कमी हुशार होती ती पण आयुष्यामध्ये टॉपला गेली, हे लक्षात ठेवा, कारण त्यांच्याकडे लीडरशिप स्किल होत्या. म्हणून मी सगळ्या तरुणांना सांगेन की नुसतं अभ्यासामध्ये ग्रेट होऊन चालणार नाही, अभ्यास तर चांगला पाहिजेच, त्याच्याशिवाय होत नाही. कारण तुम्हाला जेव्हा वरती जायचं असतं तेव्हा पहिल्यांदा ज्ञानाशिवाय तुम्ही वरतीच जाऊ शकत नाही. खालच्या लेवलला तुम्ही जेव्हा काम करता, फील्डमध्ये जेव्हा काम करता, तेव्हा नॉलेज सगळ्यात प्राईम इम्पॉर्टंट असतं. पण त्याच्याबरोबर आपण अदर स्किल्स, लीडरशिप क्वालिटीज पण आपण डेव्हलप केल्या पाहिजे. आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ही खूप महत्त्वाची आहे. एकदा तुम्हाला एंट्री मिळाली एखाद्या कंपनीमध्ये, तेव्हा तुमचे मार्क्स बघतात, बायोडाटा बघतात, सगळं बघतात. त्याच्यानंतर तुम्ही वरती कोण जातो, जो चांगल्या लीडरशिप क्वालिटी दाखवतो तोच माणूस वरती जातो. म्हणून आपण आतापर्यंत जे काही शिकवलं की गोल सेटिंग म्हणा, लीडरशिप कम्युनिकेशन स्किल्स म्हणा, नंतर मनाचं महत्त्व सांगितलं सगळं, या सर्वांचा उपयोग करून आपण लीडरशिप क्वालिटीज आपल्यामध्ये आणू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची जी मी आता घेतो आहे ती म्हणजे माणसं जोडण्याची कला. माणसं जोडण्याची कला आपण आपल्यामध्ये आणली पाहिजे. आता माणसं जोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय मोठं नसतं. प्रत्येक माणसाला काय पाहिजे असतं, त्याला थोडंसं मोठेपणा द्यायला लागतो, त्याला थोडंसं महत्त्व द्यायला लागतं, थोडीशी त्याची दखल घ्यायला लागते. ह्या लहान लहान गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी माणूस तुमच्याकडे आकर्षित होतो. म्हणून लहानची गोष्ट, पहिली गोष्ट मी सांगतो ती म्हणजे स्माईल. तुम्ही जेव्हा लोकांना स्माईल देतात तेव्हा लोकांना खूप बरं वाटतं, लक्षात ठेवा. स्माईल देणारा माणूस लोकांना लगेच भावतो, तो लगेच लोकांना कॅच करतो, लोकांना अट्रॅक्ट करतो, हे लक्षात ठेवा. पण आपण बऱ्याच वेळा स्माईल देत नाही, आपण फक्त बॉस लोक असतील
आपल्याविषयी जे मोठे असतात त्यांना आपण स्माईल देतो, पण आपल्या खाली जी कामं करणारी असतात त्यांना आपण स्माईल देत नाही, लक्षात ठेवा. म्हणून हे स्माईलला आहे ना खूप मोठी व्हॅल्यू आहे, लक्षात ठेवा. म्हणून त्याला असं म्हणतात की इट इम्प्रूव्ज युअर फेस व्हॅल्यू, असं म्हटलेलं आहे. स्माईल इम्प्रूव्ज युअर फेस व्हॅल्यू म्हणजे काय, तुमचं चेहऱ्यावरचा जो हास्य असतं ते लोकांना आकर्षित केलं जातं, लोक आकर्षित होतात. म्हणून आपण नेहमी स्माईल फेस पाहिजे आपला. मग मी नेहमी सांगतो की आपण वाटेत कोणालाही भेटलो किंवा आपण एखाद्या लिफ्टमध्ये आपण असतो, तर लिफ्टमध्ये असताना बहुतेक मी बघितली आहेत आपली माणसं एकमेकांकडे बघत पण नाहीत. हसणं तर दूर राहिलं पण एकमेकांकडे बघत पण नाहीत, आणि असे एकदम दुर्मुखलेल्या चेहऱ्यांनी बसलेले असतात, आपलं फ्लोअर आली की बाहेर पडतात. पण मी असे बरेच फॉरेनर्स बघितलेले आहेत की ते जेव्हा लिफ्टमध्ये येतात तेव्हा ते पहिले तुमची ओळख असो नसो त्यांना ते लगेच स्माईल करतात आणि हाव आर यू म्हणून विचारतात. सांगायचा मुद्दा काय की एक स्माईल दिल्याने तुम्ही लोकांना जिंकता, हे लक्षात ठेवा. म्हणून असं म्हणतात की स्माईल स्पीक्स मोर दॅन द वर्ड्स. तुम्ही एक जर स्माईल दिलं की लोकांना खूप बरं वाटतं, आणि काही काही लोकांची किंवा काही काही बायकांची स्माईल एवढं सुंदर असतं की त्याने दिलेली लोक म्हणजे ती लोकं आपल्या लक्षात राहतात जस्ट बिकॉज ऑफ देअर स्माईल. एवढं सुंदर स्माईल लोकांचं असतं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय आपलं म्हणजे एक पैसा खर्च नाही याच्यासाठी. एक स्माईल देण्याने आपण काही गमवत नसतो, म्हणून आपण एक स्माईल देणं आहे ना खूप महत्त्वाचं आहे, आणि या स्माईलनीच माणसं जिंकता येतात. दुसरी एक गोष्ट मला सांगायची ती म्हणजे नावं लक्षात ठेवणं. आपण आहे ना मोठी मोठी माणसं असतात ती लोकांची नावं लक्षात ठेवतात, कारण प्रत्येकाला आहे ना आपलं नाव खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं. म्हणजे नाव म्हणजे प्रत्येकाला स्वतःच महत्त्वाचं असतो खूप, त्यामुळे त्याचं नाव जर घेऊन तुम्ही जर त्याला हाक मारली तर त्याला खूप मोठा आनंद होतो. आणि सद्गुरू श्री वामनराव पै हे सुद्धा नावं लक्षात ठेवण्यामध्ये खूप हुशार होते, म्हणजे त्यांच्या नावं लक्षात राहायची. इतके त्यांचे फॉलोईंग असताना जेव्हा त्यांचे लोक त्यांना भेटायला यायचे आणि तेव्हा जे नाव घेऊन बोलायचे तेव्हा त्यांना इतकं बरं वाटायचं की सद्गुरूसारखे मोठे माणूस, मोठा माणूससुद्धा आपलं नाव लक्षात ठेवतो, याच्यामध्ये खूप आनंद असतो लोकांना. तुम्ही बघा ना कुठलाही फोटोग्राफ, आता लग्नाचे फोटो आपल्याकडे आले, आपण काय बघतो तर नवरा नवरीचे फोटो एकदाच बघतो आपण, बाकी आपला कुठे फोटो आपण शोधत असतो. त्याचा अर्थ काय, शेवटी प्रत्येकजण स्वतःमध्ये इंटरेस्टेड असतो, दुसऱ्यामध्ये इंटरेस्टेड नसतो, हे लक्षात ठेवायचं. आमच्याकडे जर एक मोठा माणूस होता, मी नाव नाही घेत त्याचं, त्याचं नाव आम्ही स्पेलिंग रॉंग केल्यानंतर ते खूप भडकले होते. म्हणजे त्यांचं स्पेलिंगसुद्धा त्यांना रॉंग केलेलं आवडत नव्हतं. म्हणून एखाद्या काही माणसं आहेत ना एखादे नाव सांगितल्यानंतर आपण पुन्हा ते नाव घेतात आणि त्याला विचारतात की हॅव आय प्रोनाऊन्स वेल, म्हणजे मी बरोबर बोललो का तुझं नाव, असं विचारतात. कारण आपण जर ते प्रोनाऊन्सिएशन बरोबर नाही केलं त्या नावाचं तरी लोकांना आवडत नाही, हे लक्षात ठेवायचं. म्हणून प्रत्येकाला आपलं नाव खूप प्यारं असतं, आणि आपण ते नाव लक्षात ठेवलं तर तो माणूस तुमच्या जवळ लवकर येतो आणि तो तुम्हाला चिकटतो, तो तुमच्यावर प्रेम करायला लागतो. मी काय याच्यामध्ये खूप हुशार असा नाही आहे, पण माझी बायको मिलन ती मात्र नावं लक्षात ठेवण्यामध्ये खूप म्हणजे पारंगत होती. तिला कोणाकोणाचे आता एवढे लोक आमच्या परिवारामध्ये आहेत, लाखो लोक परिवारामध्ये आहेत, पण कोर्सला जेव्हा जेव्हा माणसं यायची पुन्हा यायची तेव्हा ती त्या माणसाचं नाव घेऊन त्यांना सांगायची. नुसतं नाव घ्यायची नाही, पुढे ती जाऊन मागच्या कोर्समध्ये तुम्ही काय बोलला होता, एखादी महत्त्वाची गोष्ट बोलली ती पण त्यांना आठवण करून द्यायची. त्यामुळे मिलनवर सगळेजण खूप खुश असायचे. मिलनला फॅन फॉलोईंग खूप होतं, कारण का प्रत्येकाचा वाढदिवस लक्षात ठेवणं, प्रत्येकाचं नाव लक्षात ठेवणं, प्रत्येकाच्या घरामध्ये मुलं कोण आहेत त्यांची नावं लक्षात ठेवणं, त्यांची मुलं काय करतात, कुठल्या विषयामध्ये हुशार आहेत, काय नवीन नवीन करतात, हे पण तिच्या लक्षात ठेवायची ती. आणि त्यामुळे काय व्हायचं, तिचं आणि लोकांचं
खूप झुळायचं, लोकांना लोक तिच्यावर प्रेम करायची. आणि मी एकदा तिला सहज विचारलं की बाबा तुझं नाव, तुला नावं लक्षात राहतात, मला नाव कशी नाही लक्षात राहत. तर तिने काय सांगितलं की तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तरच नाव लक्षात राहू शकतं. तुम्ही फक्त त्याच्याकडनं नाव विचारायचं म्हणून विचारलं तर नाव लक्षात राहू शकत नाही. म्हणून तुम्ही, मी बरेच लोक बघितलेत की तुम्हाला प्रश्न विचारतात पण तुमच्या उत्तराकडे त्याचं लक्ष नसतं. म्हणजे विचारायचं म्हणून विचारतात, काय कसं काय, आई कशी आहे, आणि तो बिचारा सांगायला गेला आईला बरं नाही, आई ऑपरेशन आहे, तर ते जास्त ऐकतच नाही आणि विसरून पण जातात. म्हणून तिने मला एक शिकवली गोष्ट. ती काय बोलली, पहिली गोष्ट काय करायची, म्हणजे तुम्हाला शिकवतो मी कशाला कसं नाव लक्षात ठेवायचं ते. तिने मला काय सांगितलं की पहिल्यांदा नाव ऐकून घ्यायचं आणि ते नाव पुन्हा रिपीट करायचं. म्हणजे ते बरोबर रिपीट केलं की नाही त्याला समजतं. आणि तुम्ही जेव्हा रिपीट करता तेव्हा तुमच्या ते लक्षात राहतं, नुसतं एकदा ऐकून लक्षात राहत नाही. म्हणून एकदा रिपीट करायचं, तो माणूस पुन्हा भेटला तर पुन्हा नाव, नावासकट रिपीट करून त्याला त्याला त्याची दखल घ्यायची. असं जेव्हा तुम्ही दोनदा तीनदा करता ना तेव्हा इथे तुमचं नाव फिट होऊन जातं. आणि ऑफकोर्स तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट जास्त असला पाहिजे, त्या माणसामध्ये इंटरेस्ट असला पाहिजे. माणसांचं जे काही प्रॉब्लेम्स आहेत म्हणा किंवा माणसाकडे जास्त काही चांगलंच ऐकायचं असेल तर त्याच्यामध्ये जर तुम्ही इंटरेस्ट घेतला तरच तुमच्या ते लक्षात राहू शकतं. नाहीतर म्हणून यू मस्ट टेक इंटरेस्ट इन अदर्स, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून नावं लक्षात ठेवणं ही कला आहे आणि ती कला जर साध्य करता आली ना तर तुम्ही खरे लीडर होऊ शकता. आता मध्ये मला एक अशीच एक मुलगी भेटली होती, मुलगी म्हणजे एक बाई भेटली, तिचं नाव माझ्या लक्षात राहिलं आणि मी तिला नावाने हाक मारली. ती एवढी आश्चर्यचकित झाली कारण मी तिला काय नेहमी भेटत नव्हतो आणि एकदम मध्ये भेटल्यानंतर मी तिला नावाने हाक मारली तेव्हा तिच्या, म्हणजे ती मला सांगायला लागली की मला एकदम इतकं बरं वाटलं की दादांनी माझं नाव घेतलं बरोबर. म्हणजे किती माणसांना बरं वाटतं नाव आपलं लक्षात ठेवल्याने, हे लक्षात ठेवा. म्हणून आपण थोडासा प्रयत्न करून जर नावं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपण माणसं डायरेक्टली जोडू शकतो. म्हणून पहिली गोष्ट म्हणजे हास्य, माणूस दिसला दिसला की स्माईल. आणि स्माईल आहे ना ही एक आनंदाचं प्रक्षेपण आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जेव्हा स्माईल देता एखाद्या माणसाला तेव्हा तुम्ही त्याला वेलकम करता, लक्षात ठेवा. म्हणजे न बोलतासुद्धा स्माईल खूप काम करत असतं. तुम्ही जेव्हा माणसं घरी येतात आणि तुम्ही त्याला स्माईलनी तुम्ही त्याला हॅलो म्हणता तेव्हा लोकांना कळतं की मला खरंच वेलकम झालं आहे घरामध्ये. हेच जर तुम्ही हसला नाही तर त्या माणसाला, आलेल्या माणसाला असं वाटतं की मी उगीच आलो का इथे, या मला बरोबर वेलकम झालेलं नाही आहे, मी आलेलो ह्याला आवडलं आहे की नाही, असा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होऊ शकतो. म्हणून तुम्ही एक स्माईल दिलं ना, इट इज मोर दॅन व्हॉट यू कॅन स्पीक, लक्षात ठेवा. आणि तुम्ही माणसं जोडली जातात. म्हणून एक स्माईल आणि नावं लक्षात ठेवणं ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अँड्रू कार्नेजीचं मी तुम्हाला मगाशी उदाहरण दिलं, ते प्रत्येकाचं नाव लक्षात ठेवायचे, कसे ठेवायचे मला माहीत नाही पण ते प्रत्येकाचं पहिलं नाव, दुसरं पण नाही, सरनेम पण नाही, पहिलं नाव लक्षात ठेवायचे. त्यामुळे ते खूप त्यांच्या कंपनीमध्ये पॉप्युलर झाले होते. त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम आला तरी त्यांनी ते बोलले की ते सुटायचा प्रॉब्लेम. कारण का, त्याच्यामुळे त्यांच्या मनात आदर निर्माण झालेला असतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कौतुक. आपण जेव्हा माणूस भेटतो, मी नेहमी म्हणतो की माणसांनी काही ना काहीतरी देत राहिलं पाहिजे लोकांना. आपल्याकडे माणसं भेटली की आपण काहीतरी देत राहिलं पाहिजे. मग काय देता येतं? साधं स्माईल तर देता येतं. आता स्माईल म्हटल्यानंतर मला अजून एक गोष्ट आठवली. मी फार वर्षापूर्वी एक पब्लिक स्पीकिंगचा कोर्स केला होता इंडो अमेरिकन सोसायटीचा. तर त्या कोर्सला मी गेलो, म्हटलं इंग्लिश जरा बोलून आपण इंग्लिशमध्ये आपलं पर्सनॅलिटी आपण चांगली केली पाहिजे, पब्लिक स्पीकिंग चांगलं व्हायला पाहिजे, म्हणून मी त्या कोर्सला गेलो होतो. पण थोडी मनात भीती होती की आपलं इंग्लिश इतकं चांगलं होईल की नाही, अशी भीती होती. आणि अशी अपेक्षा होती की तिकडे येणारे सगळे आमच्यासारखेच असणार, की ज्यांचं इंग्लिश चांगलं नसेल किंवा ज्यांनी कधी बोललं नसेल अशीच माणसं येणार असं मला वाटलं. आणि मी तिथे जाऊन बघतो तर सगळी एक एक चांगली इंग्लिश बोलणारे, चांगली मोठमोठ्या सोसायटीमधली माणसं आली होती.
चांगले इंग्लिश इंग्लिश बोलत होते. म्हटलं ह्याला कशाला पब्लिक स्पीकिंगची गरज आहे असं मला वाटलं होतं. पण नुसतं इंग्लिश चांगलं असून पब्लिक स्पीकिंग होत नसतं हे लक्षात ठेवायचं. ती एक कला आहे. तुम्हाला जी पब्लिक स्पीकिंग करतो ना माणूस ती ही एक कला आहे आणि त्या कलेमध्ये आपण शिकलं पाहिजे. म्हणून मी त्या कोर्सला गेलो आणि पहिल्याच दिवशी त्यांनी काय सांगितलं की प्रत्येकाने स्टेजवर यायचं, आपलं नाव सांगायचं, आपल्या नावामध्ये काय गंमत आहे ती सांगायची, आपण कुठे राहतो ती सांगायचं, आपली थोडीशी ओळख करून द्यायची असं त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यांना मला वाटतं बघायचं असेल की प्रत्येकजण येऊन कसा बोलतो काय करतो हे त्यांना बघायचं असेल, किंवा ही सुरुवात असेल पब्लिक स्पीकिंगची की स्वतःची ओळख लोकांना करून द्यायची. झालं सगळ्यांनी एक एक येऊन, जवळजवळ 50 मुलं होती आम्ही, मुलं म्हणण्यापेक्षा जरा मोठेच होते, तर 50 एक लोक होतो आम्ही आणि प्रत्येकाने येऊन आपली ओळख देऊन गेले. सगळी ओळख पूर्ण झाल्यानंतर आमचे सर उठले आणि त्यांनी सांगितलं आज मी तुम्हाला पब्लिक स्पीकिंगचा पहिला धडा देणार आहे. काय बोलले ऐका, त्यांनी सांगितलं आज मी पब्लिक स्पीकिंगचा पहिला धडा देणार आहे. आता हे ऐकल्यानंतर आम्ही असे एकदम लगेच बसलो, हां आता काय शिकवणार आहेत. तर त्यांनी काय सांगावं, तुमच्या 50 एकूण 50 लोक इथे स्टेजवर आल्यानंतर अगदी म्हणजे चेहरा पडल्यासारखे किंवा कोणतरी कोणातरी दुःखद निधन झाल्यासारखे प्रत्येकाने आपली ओळख करून दिली. एकाचाही चेहऱ्यावर हास्य नव्हतं. फक्त एकच मुलगा असा होता की त्यांनी येऊन तिथे पहिलं लोकांना स्माईल केलं आणि मग आपली ओळख करून दिली आणि तो म्हणजे मी होतो. तर सांगायचा मुद्दा काय की मी ते सहज केलं होतं तेव्हा, कारण मला स्माईल द्यायची सवय असल्यामुळे मी जेव्हा स्टेजवर गेलो जरी घाबरलो होतो बोलायला तरी मी पहिलं एक स्माईल दिलं आणि मी बोललो. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्हाला पब्लिक स्पीकिंगचा हा पहिला धडा मी देतो की तुम्ही जेव्हा बोलायला जाल स्टेजवर तेव्हा तुम्ही पहिलं एक स्माईल सगळ्यांना दिलं पाहिजे आणि त्या स्माईलने तुम्ही लोकांना जिंकता हे लक्षात ठेवा. म्हणून स्माईल केवढं महत्त्वाचं आहे हे मला सांगायचं आहे की आपण हे स्माईल दिलं की आपलं संभाषण एक चांगल्या मार्गाने सुरू होतं, नाहीतर कधीकधी कटुता येऊ शकते लगेच. म्हणून स्माईलनी तुम्ही सुरुवात जेव्हा करता तेव्हा तो माणूस पण तुम्हाला आदर देतो आणि जे काही प्रॉब्लेम असतील ना ते थोडेसे कमी कमी होत जातात आणि तो तुमच्याशी चर्चा करायला तयार होतो हे लक्षात ठेवा. म्हणून स्माईलचं महत्त्व आहे आणि नावाचं मी महत्त्व सांगितलं. नावाचं महत्त्व पण खूप असतं. तुम्ही नाव घेऊन जर कोणालाही बोलला तर तुम्हाला त्याचा फायदा बराच होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कौतुक. कारण एकदा तुम्ही स्माईल दिलं, नावाने हाक मारली आणि नंतर आपलं संभाषण सुरू होतं आणि ही संभाषण कला जी आहे ना ही खूप महत्त्वाची असते आणि या संभाषण कलेमध्ये आपण पारंगत होऊया. आता या संभाषण कलेमध्ये पहिली गोष्ट काय करायची असते तर जो वाईट गोष्टी असतील त्या बाजूला ठेवून द्यायच्या आणि चांगल्या गोष्टी पहिल्या बोलायला घ्यायच्या. समजा एखाद्या माणसाला आपल्याला एक बॉस असतो त्याला सबॉर्डिनेटला समजा सांगायचं असतं की तुझ्या या या चुका झालेल्या आहेत, तर अशा वेळेला पहिली गोष्ट म्हणजे त्याला बोलवून त्याला स्माईल द्यायचं, त्याला सांगायचं की बाबा तू खूप सुंदर काम केलं आहे आतापर्यंत. कारण आम्हाला हे ॲप्रेझलमध्ये करायला लागायचं. आम्ही जेव्हा लोकांचं ॲप्रेझल करायचो तेव्हा त्यांना त्यांचे दोष पण दाखवायला लागायचे. मग आम्ही काय करायचो, पहिल्या आल्यानंतर त्याला थोडं सन्मानाने बसायला लावायचो आणि मग थोडेशा इकडच्या तिकडच्या गप्पा मारून मग आम्ही विषयावर यायचो आणि मग त्याला आम्ही सांगायचो की तू आतापर्यंत काय काय चांगलं केलंस हे आम्ही त्यांना सांगायचो. पण हे ना बहुतेक लोक करत नाहीत. डायरेक्ट तुमच्या मिस्टेक्स काय आणि तुम्ही काय चांगलं केलं नाही हे आपण डायरेक्ट सांगतो. कारण परफॉर्मन्स ॲप्रेझल जेव्हा आपण करतो ना तेव्हा ए ग्रेड बी ग्रेड सी ग्रेड द्यायची असते, तेव्हा आपण त्याला ऑलरेडी ठरवून टाकलेलं असतं की त्यांनी एवढ्या चुका केलेल्या आहेत त्याला बी ग्रेड द्यायची किंवा सी ग्रेड द्यायची. पण खरं म्हणजे काय होतं माहिती आहे, आपलं त्यांनी जे चांगलं केलं आहे ना ह्याच्याकडे आपलं दुर्लक्ष झालेलं असतं. म्हणून मी एक मॅनेजमेंटच्या कोर्समध्ये ऐकलं होतं की प्रत्येक मॅनेजर्सनी किंवा प्रत्येक मोठ्या पदावरच्या माणसांनी आपल्या हाताखाली जी माणसं असतात त्यांची डायरीमध्ये नोंद केली पाहिजे. काय काय नोंद केली पाहिजे, खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही जर एक केलं आता तुम्ही मोठमोठे मॅनेजर होणार आहेत, त्या मॅनेज तुमच्या हाताखाली माणसं असणार आहे,
प्रत्येकाचं एक पान उघडायचं किंवा दोन पानं उघडायची डायरीमध्ये, त्याचं नाव, पूर्ण नाव, त्याचा वाढदिवस कधी आहे, त्याचं काय महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवायच्या, आणि नंतर तो वर्षभर जे जे चांगलं करतो त्याची नोंद आपल्याकडे व्हायला पाहिजे डायरीमध्ये. कारण आपण 6 महिन्यांनी किंवा 1 वर्षांनी जेव्हा ॲप्रेझल करतो तेव्हा जुन्या गोष्टी आपण विसरून जातो आणि शेवटी ज्या चुका असतात किंवा शेवटी जे काय होतं तेवढंच लक्षात राहतं. कारण आपली मेमरी एवढी शार्प नसते की काय चांगलं केलं त्यांनी. म्हणून हे लिहून काढणं हे प्रत्येक मॅनेजरचं कर्तव्य आहे. मी ते करायचो, पहिल्यापासून लिहून ठेवायचं की ह्यांनी काय चांगलं केलं, ह्यांनी काय चांगलं केलं, हे सिरियल वाईज जेव्हा जेव्हा करायचं तेव्हा लिहून ठेवायचं, कारण नंतर लक्षात राहत नाही. म्हणून लिहून ठेवायचं आणि मग एखादी चूक केली ती पण लिहून ठेवायची. कारण काय असतं माहिती आहे, जेव्हा तुम्ही एखाद्याला सांगता की तू हे काम बरोबर करत नव्हतास, तेव्हा लगेच ते प्रूफ मागतात. तुम्ही असं कसं म्हणतात, मी तर सगळं चांगलं केलं आहे, चांगलं असं म्हणतात. मग अशा वेळेला आपल्याकडे प्रूफ पाहिजे सांगायला की कुठे कुठे तू चूक केलीस. मग आपण त्याला सांगू शकलो पाहिजे की ह्या दिवशी तुला आठवत असेल तर बघ, हे मी लिहून ठेवलेलं आहे, इथे तू एवढी मोठी चूक केली होती तरी मी तुला काय बोललो नव्हतो. असं म्हणता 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 त्याला त्याच्या चुका दाखवल्या आणि त्याचं ॲप्रिशिएशन करत गेलो, मग त्याचं ॲप्रेझल आपण जेव्हा करतो तेव्हा तो पण खुश होऊन जातो. त्याला ते वाटतं की तुम्ही म्हणजे जे ॲप्रेझल केलं आहे ते परफेक्ट केलेलं आहे, असं त्याला पटतं. म्हणून आपण संभाषण करताना पहिल्यांदा त्याच्या चुका दाखवणं हे आपलं काम नसतं. चुका दाखवायला काय डोकं लागत नाही, चुका कोणी दाखवू शकतो, पण चुका लक्षात घेऊन त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणं हे बॉसचं काम असतं. म्हणून मी नेहमी म्हणतो की चुका चुकलं काय चुकलं, लोक काय करतात कोण चुकलं ह्याला महत्त्व देतात आणि काय चुकलं ह्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून मी असं कधीच करत नव्हतो, कारण मी क्वालिटी मॅनेजमेंटचा माणूस आहे. क्वालिटी मॅनेजमेंटमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला शिकवलीच असते, ती म्हणजे काय की एखादी कंप्लेंट आली, कस्टमरची कंप्लेंट आली, फीडबॅक आला आणि त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम निर्माण झाला, तर बहुतेक ठिकाणी म्हणजे 99% ठिकाणी मी सांगतो की वरचे लेवल कोणी केलं हे पहिलं विचारतात, ही मिस्टेक कोणी केली, आणि त्या माणसाला बोलवतात आणि त्याची पहिल्यांदा खरडपट्टी काढतात. हे असं करणं बरोबर नसतं. पहिल्यांदा काय चुकलं हे विचारलं पाहिजे. तो माणूस आल्यानंतर त्याला बसून बसवायला पाहिजे, चांगलं स्माईल दिलं पाहिजे आणि त्याला सांगायला पाहिजे ह्याच्यामध्ये काय चुकलं ते सांग मला, कोणी चूक केली मला सांगू नकोस, काय चुकलं ते सांग. आणि जे चुकलं ना त्या चुकीवर काय करता येईल, त्याचं रूट कॉज काय, हे कशामुळे चुकलं, ही माहिती काढून आपण जर त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली तर सर्वच लोक खुश होतात आणि इम्प्रूव्हमेंट खरंच होते. म्हणून आम्हाला हेच नेहमी शिकवलं आहे क्वालिटी मॅनेजमेंटमध्ये. काय शिकवलं आहे, रूट कॉज ॲनालिसिस. कुठलाही प्रॉब्लेम असला की त्याचा रूट कॉज ॲनालिसिस करायचं, हा प्रॉब्लेम का झाला. कारण एक लक्षात ठेवायचं, कुठलाही माणूस मुद्दाम काही करत नाही. मुद्दाम करणारे लोक वेगळे असतात, पण नॉर्मल माणसाच्या गोष्टी मी करतो, कोणी मुद्दाम चुका करत नाही, त्याच्याकडनं होतात. आता चुका होतात का होतात, त्याच्यामागे काहीतरी कारण असतं आणि हे कारण जेव्हा आपण शोधून काढतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करता येते आणि पुढल्या वेळेला ती चूक न होण्यामध्ये आपल्याला शक्य होतं. आणि तो माणूससुद्धा खुश होतो की त्याच्यावर आपण त्याची खरडपट्टी न काढता आपण चूक का झाली ह्या गोष्टी बघतो, तर त्याला पण बरं वाटतं, तो पण तुम्हाला कोऑपरेट करतो आणि ही चूक पुन्हा होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये प्रयत्न करू शकतो. अशाने काय होतं माहिती आहे, माणसं तुमच्याशी जोडली जातात, ती पुन्हा चुका करण्यासाठी पुढे येत नाहीत, ती जास्त काळजी घेतात. आणि अशा रीतीने तुम्ही जेव्हा लीडर मॅनेजर जो असतो तो लीडर पण असलाच पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून मॅनेजरनी ह्या लीडरशिप क्वालिटीज आपल्याकडे आणल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. म्हणून कौतुक करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि कौतुक म्हणजे उगीच स्तुती नाही करायची. म्हणजे काही काही लोक काय करतात, उगीच म्हणजे म्हणतात ना चढवतात लोकांना, उगीच चढवणं हे वेगळं, त्याला फ्लॅटरी म्हणतात. फ्लॅटरी करायची नाही आपल्याला, आपल्याला ॲप्रिशिएशन
आणि तेसुद्धा सिन्सिअर ॲप्रिशिएशन याला खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सिन्सिअरली जेव्हा आपण ॲप्रिशिएट करतो एखाद्या लोकांना, तेव्हा त्यांना काम करायला उत्साह येतो, ते तुमच्याकडे आदराने बघतात आणि तुमच्यासाठी जोरदार मनापासून काम करतात आणि शेवटी काउंट जिंकतं तुम्हीच जिंकता, लक्षात ठेवा. तुम्ही हे सगळं केल्याने तुम्ही कोण जिंकतो, आपणच जिंकतो, कारण आपल्यासाठी माणसं काम करतात आणि हे काम केल्यामुळे शेवटी फायदा कोणाला होतो, आपल्यालाच होतो आणि आपली पोझिशन वरती होत जाते. म्हणून हे जे माणसं जोडण्याची कला आहे, याच्यामध्ये मी तीन गोष्टी सांगितल्या आज. एक म्हणजे स्माईल, आपण एक स्माईल देणं खूप महत्त्वाचं असतं. दुसरं मी सांगितलं ते म्हणजे नावं लक्षात ठेवणं आणि वाढदिवस लक्षात ठेवणं, हे दोन्ही महत्त्वाचं असतं. कारण हे जर तुम्ही माझी मिसेस मिलन प्रत्येकाला त्याच्या वाढदिवशी सकाळी तिचा फोन गेलाच पाहिजे, एवढं ती पर्टिक्युलर असायची. त्यामुळे लोकांना आहे ना, एक दिवस तिचा फोन नाही आला तर लोकांना प्रश्न पडायचं की ही बरी आहे ना, हिला काही प्रॉब्लेम झाला आहे का. कारण तिचा सकाळी फोन येणारच एवढी गॅरंटी लोकांना होती आणि त्यांचा दिवस चांगला जायचा. त्याच्यामध्ये सुद्धा मी कधीकधी मिलनला म्हणायचो, अगं सकाळी घाई आहे आपल्याला, ऑफिसमध्ये जायचं आहे आपल्याला, तर आता नको ना, आता मग आपण फोन करू संध्याकाळी किंवा नंतर. तिने मला काय उत्तर दिलं, नंतर फोन करण्यात मजा नसते, सकाळी तुम्ही जेव्हा फोन करता तेव्हा त्याचा संपूर्ण दिवस आनंदात जातो, कारण आपण फोन केला म्हणून. सद्गुरूंच्या घरातनं फोन आला म्हणून त्याचा संपूर्ण दिवस आनंदात जातो ह्याची ती काळजी घेत होती. म्हणून ती सकाळी उठल्या पहिला फोन करायची, कारण ते काय संध्याकाळी केलं तर मजा गेली, संबंधी होते विचार करणार की बहुतेक विसरलेली दिसते किंवा असं असतं. म्हणून सगळ्यांचे वाढदिवस लक्षात ठेवणं, ते आपण त्यांना हॅपी बर्थडे म्हणणं, ह्या लहान लहान गोष्टी आहेत, पण ह्या लहान लहान गोष्टी करून तुम्ही मोठ्या गोष्टी साधू शकता, लक्षात ठेवा. आणि एक लीडरशिप क्वालिटीमध्ये ह्या लहान लहान गोष्टी तुम्ही केल्या की तुम्हाला पुढल्या गोष्टी सगळ्या सोप्या जातात, कारण नंतर काय मोठमोठे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी लक्ष ठेवायला लागतात. त्यामुळे मग मोठे प्रॉब्लेम इझिली सॉल्व होत जातात, मग तिथे प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. म्हणून ॲप्रिशिएशन किंवा कौतुक हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. पण कौतुक करण्यासाठी मन खूप मोठं लागतं हो, चुका काढण्यासाठी काय डोके लागत नाहीत, पण कौतुक करण्यासाठी मन खूप मोठं असावं लागतं. कारण दुसऱ्यांचं कौतुक केलं तर कुठेतरी आपला कमीपणा लोकांना वाटतो. मी असे बघितलेत काम करणारी माणसं की दुसऱ्यांची कामं केलेली असतात, ते क्रेडिट आपण लाटतात आणि वरच्या लेवलला जाऊन आपण हे काम केलं म्हणून सांगतात. म्हणून मिलन नेहमी म्हणायची, क्रेडिट हे लाटायचं नसतं, क्रेडिट हे द्यायचं असतं. म्हणून लीडर कोण असतो, तो प्रत्येकाचं क्रेडिट प्रत्येकाला देतो. असं करून कधीच आपण मागे राहत नाही, लक्षात ठेवा. याच्यामध्ये वरच्या लेवलचे लोक जे असतात ना, त्यांना पण ते ॲप्रिशिएट होतं, हे लक्षात ठेवा. आमच्याकडे एक आनंद राणे म्हणून आहे, ट्रस्टी होते, आताच ते रिटायर झाले. त्यांच्या ऑफिसमधली गंमत सांगतो. त्यांच्या ऑफिसमध्ये ते स्वतः जी जनरल मॅनेजर आहेत, तर एखादं एक मोठं काम त्यांच्या टीमनी कम्प्लीट केलं. खरं म्हणजे त्या संपूर्ण टीमचा लीडर हा होता आणि खरं म्हणजे ह्याचं खूप त्याच्यामध्ये सहभाग होता त्या काम चांगलं होण्यामध्ये. पण जेव्हा ते काम चांगलं झालं तेव्हा त्याच्या संपूर्ण ऑफिसमध्ये एक खूप म्हणजे सगळ्यांना बरं वाटलं की एवढं कठीण काम ह्यांनी साध्य केलं म्हणून. पण म्हणून ह्यांनी आपल्या बॉसला एक ईमेल पाठवला आणि त्या ईमेलमध्ये त्यांनी ज्या ज्या माणसांनी काम केलं त्या प्रत्येकाचं तोंड भरून कौतुक केलं आणि सांगितलं की या सर्वांमुळे हा प्रोजेक्ट सक्सेसफुल झाला, असं त्याने लिहून पाठवलं. स्वतःचं नाव कुठेच घेतलं नाही, पण त्याचा परिणाम काय झाला बघा. त्या बॉसनी त्याच्या बॉसला हे ईमेल फॉरवर्ड केलं, त्याच्या बॉसनी टॉप लेवलला ईमेल फॉरवर्ड केलं आणि जो टॉप लेवलचा जो बॉस होता त्याचं डायरेक्टली आनंद राणेंना ईमेल आलं आणि त्यांनी त्याचं कौतुक केलं की तू लीडर होता आणि तू स्वतःला काही क्रेडिट न घेता सर्वांचं जे कौतुक केलं ते मला खूप आवडलं, असं त्यांनी म्हटलं. म्हणजे जे लोक मोठे होतात ते लोक लक्ष असतं त्यांचं, कोण कसं वागतं ह्याच्यावर लक्ष असतं.
म्हणून आपण जेवढं लोकांचं कौतुक कराल, जेवढं लोकांना क्रेडिट द्याल, तेवढं तुम्हाला क्रेडिट जास्त मिळेल, लक्षात ठेवायचं. पण आपल्याला काय वाटतं, शॉर्टकट आपल्याला आवडतो, आपण सगळं क्रेडिट लाटायचं. मी नाही म्हणत नाही, क्रेडिट लाटून काही लोक वरती जातात, पण ते त्या वरच्या लेवलला गेल्यानंतर त्यांना जे लोकांकडनं कोऑपरेशन मिळालं पाहिजे ते मिळत नाही, मग ते पुढल्या वरच्या पोझिशनमध्ये फेल होतात, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही शॉर्टकटनी वरती जाऊ शकता, पण शेवटी वरती गेल्यानंतर तुम्हाला आणखीन लोकांचं कोऑपरेशनची गरज असते, आणि हे जर कोऑपरेशन मिळालं नाही तर मग तुमची काही खैर नाही, हे लक्षात ठेवायचं. म्हणून लोकांचं कौतुक करणं, प्रत्येकाला आपलं ड्यू क्रेडिट देणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्ही कुठेही असाल, इवन लहान मुलं आपल्या घरामध्ये असतात, लहान मुलं, त्यांनासुद्धा कौतुक हवं असतं. म्हणून त्याला अभ्यासामध्ये किती कमी मार्क मिळाले हे सांगण्यापेक्षा किती चांगले मिळाले ते सांगावं, आणि त्याला एन्करेज करायचं की याच्याविषयी तू आणखी मिळू शकतो, तुझ्याकडे आहे कॅपेबिलिटी, तू मिळू शकतो हे मला खात्री आहे, आणि तू मिळवणार असं म्हणून त्याला जेव्हा तुम्ही एन्करेजमेंट देता तेव्हा तो आणखीन मार्क मिळवायला प्रवृत्त होतो. आणि मार्क कमी मिळाले म्हणून तर तुम्ही बोलत राहिला त्याला, तर हळूहळू त्याला कंटाळा येतो, आणि मग तो त्याचा अभ्यासाचा पण त्याला कंटाळा येतो. म्हणून लहान मूल असू दे, आपली बायको असू दे, फॅमिली असू दे, सगळीकडे कौतुक केल्याशिवाय माणसाला प्रोत्साहन मिळत नाही. आपल्या घरी कुटुंबामध्ये आपली जी बायको असते ती संपूर्ण दिवस काम करत असते, संध्याकाळी गेल्यानंतर तुम्ही ऑफिसचा राग जर तिच्यावर काढला तर काही उपयोग होणार नाही. म्हणून ऑफिसचं ऑफिसमध्ये ठेवून द्यायचं, घरी आल्यानंतर बायकोनी जे काही चांगलं केलं असेल त्याच्याबद्दल कौतुक करायचं, तिची चौकशी करायची, आल्या आल्या तिला एक छान स्माईल द्यायचं, ह्या जर तुम्ही गोष्टी केल्या तर कुटुंबामध्ये खूप स्वास्थ्य निर्माण होतं, सौख्य निर्माण होतं. म्हणून या तिन्ही गोष्टी, म्हणून लोक असं म्हणतात कधी कधी, तिन्ही गोष्टी म्हटल्यानंतर मला आठवण झाली की तुम्ही एकदाच बायकोचा वाढदिवस विसरून बघा, मग काय होतं ते बघा. म्हणजे एकदा जरी तुम्ही बायकोचा वाढदिवस विसरला तर तुमचं आयुष्य खराब झालंच म्हणून समजा. म्हणून ह्याचा अर्थ काय की प्रत्येकाला हा जो मी आहे हा मी खूप महत्त्वाचा आहे, आणि ह्या मीला थोडंसं सुखवायला लागतं, त्याच्यावर फुंकर मारायला लागते आणि त्याला जपायला लागतं. म्हणून हा मी आहे ना प्रत्येकामधला, आपण जर जपत गेलो तर आपण सक्सेसफुल होतो, लक्षात ठेवा. आणि आयुष्यामध्ये आपल्याला शेवटी काय पाहिजे, सक्सेस पाहिजे, शांती पाहिजे, समाधान पाहिजे, स्वास्थ्य पाहिजे, हे सर्व काही मिळण्याची ताकद या तीन गोष्टीमध्ये मी सांगितलं. थोडक्यात काय आहे, प्रत्येकाचा इगो सुखावणं हा खूप महत्त्वाचा असतो, त्याला आवडतं, प्रत्येकाला आवडतं, तुम्हाला पण तेच आवडणार. म्हणून त्याला फिलिंग ऑफ इम्पॉर्टन्स, म्हणजे त्याला आपण कोणतरी मोठे आहोत हे आपण जर त्याला दिलं फिलिंग ऑफ इम्पॉर्टन्स, तर त्याच्यातनं आपण खूप काही साधू शकतो, हे लक्षात ठेवायचं. पण हे सगळं मी जे सांगतो आहे ना हे सिन्सिअर पाहिजे, उगीच लोकांना चढवणं मी सांगत नाही आहे, सिन्सिअर ॲप्रिशिएशनबद्दल मी बोलतो आहे. आणि ॲप्रिशिएशन करतानासुद्धा एक पद्धत असते. फॉर एक्झाम्पल, आपण कोणाला तरी अवॉर्ड दिलं, सगळ्यांना घाईघाईने वरती बोलवलं, हातात अवॉर्ड दिलं आणि घरी पाठवून दिलं, त्याच्यात मजा नसते. त्याच्यामध्ये एक थोडंसं एक स्पेसिफिक असं वातावरण निर्मिती करायची असते की जेणेकरून ज्याला अवॉर्ड मिळतं त्याला ते खूप मोठं वाटलं पाहिजे, अरे केवढं मोठं अवॉर्ड मिळालं. मी अजून एका आपल्या नामधारकाची गोष्ट सांगतो. ही इज व्हेरी बिग पर्सन इन मोठ्या कंपनीमध्ये, आपल्या एक मोठा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये तो मोठ्या पदावर काम करतो, डायरेक्टर पदावर, मार्केटिंग डायरेक्टर. आणि त्यांनी आहे ना एक चांगला परफॉर्मन्स केला होता त्यांच्या कंपनीमध्ये, एवढा चांगला परफॉर्मन्स, टॉप परफॉर्मन्स म्हणून त्याला त्यावर्षी त्याला अवॉर्ड देण्यात आलं की यू आर द टॉप परफॉर्मर. म्हणजे काय, त्यांनी आतापर्यंत कंपनीला मिळाली नसेल एवढी मोठी ऑर्डर त्यांनी आणून दाखवली, आणि त्यांची टार्गेट्स त्यांनी एक्सेल केली होती, एक्सीड केली होती, त्यामुळे त्याला परफॉर्मन्स ऑफ द इयर हे अवॉर्ड त्याला देण्यात आलं. आता हे अवॉर्ड कसंही देता आलं असतं, एका लहानशा समारंभामध्ये घर ऑफिसमध्ये साहेबाने त्याच्या हातात एक अवॉर्ड दिलं ते पण करता आलं असतं, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी त्या कंपनीचा, ग्रुप कंपनीची संपूर्ण, मला वाटतं बऱ्याच देशामध्ये त्यांच्या शाखा आहेत,
त्या सर्व शाखामध्ये मिळून जवळजवळ 3.5 लाख लोकं काम करतात आणि त्याच्यामध्ये जी टॉप लेवल क्रीम लेवल म्हणतात ती की 700 की 800 लोकांची क्रीम लेवल, प्रत्येक कंपनीमध्ये एक लेवल असते, मॅनेजमेंट टॉप मॅनेजमेंट लेवल असते, त्या प्रत्येक डिव्हिजनमधनं टॉप लेवलची माणसं ही 600 की 700 माणसं त्यांना दुबईमध्ये बोलवलं होतं आणि तिथे लीडरशिप मीटिंग त्यांनी घेतली, लीडरशिप समिट म्हणतात त्याला, लीडरशिप समिट म्हणजे काय, काही प्रोग्रॅम ठेवले, लीडरशिपचे प्रोग्रॅम ठेवले आणि अशा दुबईमध्ये त्या प्रोग्रॅममध्ये त्यांचा जो टॉप माणूस होता, म्हणजे सर्वात टॉप माणूस जो लोकांना बघायला पण मिळत नाही, त्या माणसानी त्या स्टेजवर ह्याला बोलवून त्याला ते अवॉर्ड दिलं, त्याला किती मोठं वाटलं असेल लक्षात घ्या. म्हणजे आपण लोकांना जेव्हा ॲप्रिशिएट करतो ते पण आहे ना असं भरभरून करता आलं पाहिजे, नाहीतर आले एक घातली शाल घातली पाठवून दिलं अशानी कौतुक होत नाही. म्हणून कौतुक करताना आहे ना एक स्पेशल काहीतरी केलं पाहिजे आपण, म्हणजे लोकांना आपण स्पेशल आहोत असं वाटलं पाहिजे, म्हणजे त्याला जे अवॉर्ड मिळालं आहे त्याचे अवॉर्डचं महत्त्व त्याला कळलं पाहिजे आणि लोकांना पण त्याचं महत्त्व कळलं पाहिजे. एवढं जर तुम्ही केलं ना तर त्याच्यातनं खूप काही एनकरेजमेंट बाकीच्या लोकांना मिळते, हे लक्षात ठेवा. बाकीचे लोकंसुद्धा हे अवॉर्ड मिळवण्यासाठी प्रयत्न करायला लागतात आणि एक वेगळीच चांगली कॉम्पिटिशन तयार होते आपल्या कंपनीमध्ये. म्हणून ह्या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, म्हणजे ॲप्रिशिएशन करणं, ते कसं करणं, कुठे करणं, ह्या सगळ्या गोष्टीला खूप महत्त्व आहे लक्षात ठेवायचं. म्हणून प्रत्येकाला फिलिंग ऑफ इम्पॉर्टन्स आलं पाहिजे, प्रत्येकाला फिलिंग ऑफ इम्पॉर्टन्स हे जर तुम्ही दिलं तर तुम्हाला बाकी काही करायला लागत नाही, कारण प्रत्येक माणूस हुशारच असतो. आपल्या कंपनीमध्ये सगळे इंजिनियर, चार्टर अकाउंटंट सगळे काम करत असतात, तुम्हाला ते काही करायला लागत नाही, तुम्हाला फक्त त्यांच्याकडनं काम काढून घ्यायचं असतं आणि काम काढून घेणं हेच टॉप लेवलचं काम असतं. मी एका जुन्या कंपनीत काम करत होतो, तिकडे जो टॉप लेवलचा माणूस होता CEO, ही वॉज नॉट ॲट ऑल टेक्निकल मॅन. कंपनी संपूर्ण टेक्निकल चालली होती, तिकडे सगळे टेक्निकल इंजिनियर बिंजिनियर सगळे होते आणि हा टॉप मॅन होता तो कमर्शियल होता. पण तेव्हा मी मॅनेजर लेवलला होतो आणि ते जेव्हा आपली मीटिंग घ्यायचे आमच्याबरोबर, तेव्हा आम्ही सगळे मॅनेजर जनरल मॅनेजर बसलेले असायचे आणि सगळे टेक्निकली एक्सपर्ट असायचे, तरीसुद्धा हा माणूस सगळ्यांकडनं जे ऐकायचा आणि आपली डिसिजन्स द्यायचा, म्हणजे हायेस्ट लेवल ऑफ कॉमन सेन्स त्याच्याकडे होता. म्हणजे शेवटी काय असतं, प्रत्येक फील्डमध्ये आपण हुशार असू शकत नाही, पण ते सगळ्यांचं ऐकल्यानंतर त्याच्यातनं काय डिसिजन घ्यायचं हे समजण्यासाठी एक चांगला कॉमन सेन्स लागतो आणि हा कॉमन सेन्स डेव्हलप होतो आणि त्यालाच मॅच्युरिटी म्हणतात, मॅच्युरिटी. म्हणून परिपक्व माणूस कोण असतो, त्याला मॅच्युरिटी म्हणजे परिपक्व, पण इंग्लिशमध्ये जास्त बरं वाटतं शब्द वापरायला, की माणूस मॅच्युअर झाला म्हणजे काय, तो मॅच्युअर झाला कसं समजायचं. मध्ये मी एक गोष्ट वाचली होती की फळ हे पहिलं कच्चं असतं आणि ते जेव्हा परिपक्व होतं तेव्हा त्याचा रंग बदलतो, त्याचा सॉफ्टनेस तयार होतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे चव बदलते. तुम्ही कैरीच बघा ना, कैरी घेतली तर ती घट्ट असते, ती आंबट असते, त्याचा रंग हिरवा असतो, पण तो जेव्हा आंब्यामध्ये रूपांतर होतं तेव्हा तो सॉफ्ट होतो, त्याचा कलर बदलतो आणि त्याची चव पण बदलते. सांगायचा मुद्दा काय, किंवा माणूस जेव्हा परिपक्व होतो तेव्हा या 3 गोष्टी व्हायला पाहिजे. म्हणजे काय, माणूस पहिला त्याचं गोड व्हायला पाहिजे, त्याच्या वागण्यामध्ये बोलण्यामध्ये हा गोडवा आला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मॅच्युअर माणूस कोण असतो, त्याच्या बोलण्यामध्ये पण गोडवा असतो, त्याच्या वागण्यामध्ये गोडवा असतो. नंतर पहिलं मी काय सांगितलं, गोडवा. दुसरं मी सांगितलं सॉफ्ट होतो. सॉफ्ट होतो म्हणजे नम्र होतो. जो माणूस खरा मोठा असतो ना तो नम्र असतो, लक्षात ठेवा. आणि जो मोठा नसतो, फक्त पदाने मोठा झालेला असतो, तो गर्विष्ठ असतो आणि तो अहंकाराने पूर्ण भरलेला असतो, नम्रता त्याला माहीतच नसते. म्हणून खरा मॅच्युअर माणूस, नुसता वरती गेलेला माणूस मी मॅच्युअर म्हणत नाही, टॉप लेवलला जाऊन जो मॅच्युअर असतो तोच खरा लीडर होतो. आणि मॅच्युरिटी म्हणजे मी 3 गोष्टी सांगितल्या, एक म्हणजे त्याच्या वागण्यामध्ये गोडवा आला पाहिजे, नंतर त्याचा रंग बदलला पाहिजे. रंग बदलला म्हणजे काय, त्याचं बोलणं, आत्मविश्वास, त्याचं तेजस्वीपणा
म्हणजे त्याच्याकडनं त्याचं तेज बाहेर पडत असतं, मॅच्युरिटीचं तेज, आत्मविश्वासाचं तेज त्याच्याकडनं बाहेर पडत असतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की तो नम्र होतो, हे लक्षात ठेवा. म्हणून मॅच्युरिटी कशी येते, नम्रतेने येते, गोडव्याने येते आणि आत्मविश्वासाने येते. हे तिन्ही गोष्टी जेव्हा माणसाकडे येतात तेव्हा ते फळ खरंच परिपक्व झालेलं असतं. म्हणून आपण मॅच्युअर लीडर व्हायला पाहिजे. नुसतं पद भूषवणं म्हणजे मोठं नाही. म्हणून कितीतरी लोक टॉप लेवलला जातात आणि फेल होतात आणि मग ते कंपनीनं त्यांना काढलं जातं किंवा ते दुसरीकडे निघून जातात. का फेल होतात? बरेच लोक मी फेल झालेले बघितले आहेत की टॉप लेवलला जातात, मे बी बिकॉज ऑफ देअर क्वालिफिकेशन, त्यांच्या ओळखीमुळे असेल किंवा त्यांचं प्रेझेंटेशन चांगलं असेल. कारण काय असतं माहिती आहे, एका बाजूनी टॉप लेवलला प्रेझेंटेशन करायला लागतं आपल्याला, हाऊ युअर परफॉर्मन्स तू कसा केला हे तुम्हाला प्रेझेंटेशन करायला लागतं. ह्या प्रेझेंटेशननी टॉप लेवलचे लोक खुश होतात आणि खालच्या लेवलचे लोक असतात त्याने ह्या गोष्टी करून ते खुश असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे दोन्हीकडे जेव्हा तुम्ही खुश ठेवता लोकांना तेव्हा तुम्ही खरे लीडर होता आणि तुमची मग पोझिशन सिक्युअर्ड असते एकदम. कारण तुम्ही खालच्या लेवलच्या लोकांना पण सांभाळता आणि वरच्या लेवलला लोकांना दाखवून देता की आम्ही परफॉर्मन्स कसा केलेला आहे. म्हणून परफॉर्मन्स करणं आणि तो दाखवून देणं दोन्ही महत्त्वाचं असतं. काही काही लोक करतात सगळं पण ते प्रेझेंटेशन त्यांचं बरोबर नसतं, त्यामुळे ते टॉप लेवलला इन्फ्लुएन्स करू शकत नाहीत, इम्प्रेस करू शकत नाहीत. म्हणून एखादा माणूस प्रेझेंटेशनमध्ये सुंदर असेल, हुशार असेल आणि त्यामुळे तो वरती जात असेल, पण शेवटी त्याला खालून जे कोऑपरेशन मिळालं पाहिजे ते मिळण्यासाठी या तीन गोष्टी मी जे सांगितल्या, मॅच्युरिटी ही यायलाच पाहिजे. म्हणून गोडवा आपल्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये, नम्रता, नम्र व्हायला आपल्या माणसाने. आणि असा माणूस जो असतो आत्मविश्वासाने भरलेला, मी मगाही सांगितलं तो टॉप लेवलचा माणूस, त्याच्याकडे एवढा आत्मविश्वास होता तो सर्वांचा ऐकायचा आणि त्याच्यातनं बरोबर डिसिजन काढायचा. मी खरंच चाट व्हायचो की ह्याला काहीच माहीत नसताना कसं बरोबर डिसिजन घेतो, याला म्हणतात मॅच्युरिटी. म्हणून आपल्याला जर लिडरशिप क्वालिटी पाहिजे असेल तर आपण मॅच्युअर लीडर होऊया, म्हणजे खालूनसुद्धा कोऑपरेशन आणि वरतूनसुद्धा ॲप्रिशिएशन, असं करत करत आपला परफॉर्मन्स वाढतो आणि आपण हळूहळू मोठे होतो. म्हणून लीडरशिप क्वालिटी जर तुम्हाला मिळवायची असेल तर मी आता जे सांगितलं ते तुम्ही करणं आवश्यक आहे. म्हणून तुम्हाला जर खरे चांगले लीडर व्हायचं असेल, मॅच्युअर लीडर व्हायचं असेल आणि तुम्हाला टॉपला जायचं असेल तर तुम्हाला मॅच्युरिटी तुमच्याकडे यायला पाहिजे आणि लीडरशिप क्वालिटी मी जे सांगितलं आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही आत्मसात केल्या तर तुम्ही नक्कीच चांगले लीडर होऊ शकाल आणि तुम्ही चांगले मॅनेजर, CEO तुम्ही चांगले होऊ शकाल आणि तुमचा तुम्ही टॉपला जाल. आता बाकीच्या गोष्टी मी पुढल्या वेळेला घेईन, पण आता आपलं पुन्हा नेक्स्ट वेबिनार हे 20 नोव्हेंबरला सकाळी बरोबर 10 वाजता आपण भेटू. 10 ते 11 हा वेबिनार चालेल. तुमचे जर काही प्रश्न असतील मी जे काही बोललो ह्याच्यावर तर मला जरूर कळवा, त्याची मी उत्तर देईन. मला प्रश्न आहे ना, मी जे बोललेले आतापर्यंत जे बोललो आहे त्याच्यावर पाठवा, म्हणजे मला त्याचा रेफरन्स घेऊन तुम्हाला सांगता येईल. पण प्रश्न विचारले तर मला आणखीन सांगताय, तुम्हाला गाईड करता येईल. म्हणून प्रश्न विचारणं हे खूप गरजेचं आहे, तर तुम्ही जरूर प्रश्न आम्हाला पाठवत चला. नमस्कार.